हॅलो, नमस्कार सर्वांना. आज ना मी केळ्याचे कटलेट बनवते. त्यासाठी मी केळी ना उकडून घेतलेली आहेत. कमी 7-8 केळी आहेत, 8च आहेत केळी. आणि त्यासाठी लागणारं साहित्य बघा. हे बेसन आहे, 1 वाटी मी घेतले. ते आता मी भाजून घेते. थोडेसे कॉर्न आहेत, कोथिंबीर आहे, 1 चीज क्यूब आहे. हवे असेल तर घ्या तुम्ही. मीठ आहे, लाल तिखट आहे काश्मीरी, आणि हळद आहे. थोडं जिरं घेतलं आहे आणि आले लसूण घेतले, हे क्रश करून घेतलेलं आहे. तर आता मी बेसन भाजून घेते. पुढची तयारी करूया आपण. हे पहा, इथे पीठ भाजून झालेलं आहे आपलं. काढून घेते मी आता. हे बघा, मी केळी सोलून घेते. गरम आहेत खूप. आता पहा, इथे जर तुम्हाला हे मधलं बी काढायचं असेल ना, तर तुम्ही काढून घेऊ शकता. नाही काढलं तरी चालते, तर काय फरक पडत नाही त्याच्याने. निघत असेल तर काढा. हे बघा, असं उलट निघते हे. मी काढून घेते. हे काढते आणि मग मॅश करून घेते मी सर्व. आता इथे मी 1 वाटीचे बेसन घेतलेलं आहे, पण मला लागेल तेवढंच मी घेणार आहे. भाजून तर मी घेतलेलं आहे पूर्ण. तर ते मी 4 चमचे घालून घेतलेले आहे. हे कॉर्न घातलेले आहे, ऑप्शनल आहे, तुम्हाला हवे तर घाला त्याच्यामध्ये. हिरवी मिरची आहे, हे मी 4 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहे. आलं आणि लसूण क्रश करून घेतलेलं आहे, ते पण घालून घेते मी याच्यामध्ये. काश्मीरी लाल तिखट आणि हळद आहे. हे थोडंसं जिरं आहे. आणि मी आमचूर पावडर घेतलेली आहे. आमचूर पावडर नसेल तर तुम्ही चाट मसाला पण घेऊ शकता. मीठ घातलेलं आहे इथे. तर याच्यामध्ये मी 1 चीज किसून घेते. थोडंसं आपण मिक्स करून घेते मी. छान मिक्स झालेलं आहे इथे. आता मी कोथिंबीर टाकते वरून. याचे मी समान असे गोळे बनवून घेते, म्हणजे आपले कटलेट एकसारखे येतील. हे बघा, असे मी असे गोळे बनवून घेते. हे बघा, आता मी थोडंसं पाण्याचा हात लावलेला आहे इथे. थोडेसे चपटे करून घ्यायचे आपल्याला, आणि साईडनी असे थोडे हे करून घ्यायचे. साईडला थोडेसे ते हे होतात, क्रॅक होतात, आणि आपण हाताने असे दाबून त्याला हे करून घ्यायचे. कोणताही शेप तुम्ही देऊ शकता, गोल, चपटा, हार्ट शेप वगैरे, लांबट गोल, असे तुम्ही करू शकता. आता मी पॅनमध्ये करते, तुम्हाला हवं तर तुम्ही कढईमध्ये पण फ्राय करून घेऊ शकता. तेल थोडं तापू द्या. उलटी करून घेते. हे बघा मंडळी, सर्व आपले इथे कटलेट झालेले आहेत. तेवढ्या याच्यामध्ये हे 9 कटलेट झाले आहेत मोठे मोठे. तुम्ही लहान केले तर जास्त होतील.